छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय. Hey, what's up YouTube? A very good morning. और अभी सुबह के बज रहे 6 और प्लेजेंट मॉर्निंग मैन. चलते हैं अभी मीटअप पॉइंट के यहाँ पे. ओके तो एवरीबॉडी इज़ हियर. अरे बाप रे, लगता है मैं ही लेट हुई है टाइम पे. शिट. सो व्हाट्स इन द मेन्यू? EDV, 2 एक्सपल्स, हिमालयन, ड्यूक. ऑलराइट. ओके देन लेट्स स्टार्ट द राइड. गणपति बाप्पा मोरया. राइडची सुरुवात करूया. लेट्स गो. तो हम लोग जा रहे हैं कोलाड, लेकिन उसके पहले हम लोग जाएंगे पाली. अभी बल्लारेश्वर गणपति का दर्शन करेंगे पहले. सो इट्स गोना बी अ लॉन्ग डे. चलो अभी डायरेक्ट सनराइज में ही मिलते हैं. व्हाट अ ब्यूटीफुल सनराइज. वाशी ब्रिज. ठंडी ठंडी हवा ही चल रही है. सही है. अरे भाई, अरे यार ये कपड़ा निकल रहा है बार बार, इसका कुछ तो करना पड़ेगा. ठूस दे इसको. ओके चलो अभी थोड़े राइड के मज़े लेते हैं. थोड़ा भगा के. वाटे कसली तरी पालखी चालली. कुठे चालली काय आयडिया नहीं है. ये मुंबई के बाहर क्लाइमेट इज सो प्लेजेंट एंड कूल यार. एक्सपल्स ब्रदर्स आयुष एंड कौस्तुभ. तो हम लोग खोपोली के रूट से जा रहे हैं. आगे लिटिल बिट ऑफ रोड. मुंबई गोवा हाईवे पूरी वाट लगी हुई है. ठीक है. But when you have an EDV, you just don't worry. Just ride. Just. ओके हम लोग पहुंच गए पाली. तेजस ओमकार को कांटेक्ट कर रहा है. नगर पंचायत पाली आपलं स्वागत करत आहे. सुंदर असा हा पालीचा हा गाव. बल्लारेश्वर गणपती यांचं घर आहे. चला दर्शन पण करायचं आहे फटाफट. आणि आज संकष्टी पण आहे, तर गर्दी होण्याची शक्यता असू शकते. बघूया. तर तेवढी गर्दी दिसायला येत नाही आहे. बघूया आता. तर आमची पार्किंगची पण सोय झालेली आहे. ओमकारचं इथे फ्लॅट आहे. ये तो बहुत बड़ी पार्किंग है. चलो टेंशन नहीं है अभी. द बाइक्स विल बी सेफ. A big thanks to Omkar Breed for letting us his space. भी फटाफट यहाँ पे सब गियर्स एंड लगेज रखते हैं. एंड यस दर्शन के निकलते हैं. नमस्कार. आपण आता श्री बल्लारेश्वर देवस्थान पालीला आहोत. आपण दर्शन घेतलेलं आहे. आज संकष्टी पण आहे. चांगलं आज मुहूर्त काढलेला आपण राईडला पण. आज आपण दर्शन पण घेतलेलं आहे. सर्वांचं मन म्हणजे भरलेलं आहे. असं पहिला नाश्ता पाली बल्लारेश्वर. मंडवडा, मटकी उसळ, मिसळ.
ब्रेकफास्ट पार्टी चालू आहे. आता ट्रॅकिंग करायची आहे. पोट भरून घ्या. चला तर किल्ले सारसगड करायचे आहे. पालीचं दर्शन झालेलं आहे. तर हा एक गड किल्ले सारसगड. मंडळी चालली पुढे. 1-1.5 तासाचा ट्रॅकिंग होणार आहे बहुतेक. लेट्स गो. इडली वडा मिसळ पाव सगळं हजम होणार आहे. तो ऑलमोस्ट 15 मिनट्स का ट्रैक हो गया. क्षणभर विश्रांती. चला विश्रांती झाली. चला सगळ्यांची तोंड बघा. इडली वडा मेंदू वडा सगळे बाहेर निघत आहे. मिसल बिसल 2 वडे 2 मिसल 6 पाव 2 स्प्राइट 1 स्ट्रिंग आणि निघालो आता तिकडे. आणि इथे आमच्याकडे मोठी सरसगड 2 मिसल निघाले. अरे ये नाही शॉर्टकट आहे लवकर ये. तो अभी यहाँ से इंटरेस्टिंग पार्ट स्टार्ट होएगा. ये दिस आर द रॉक कट स्टेप्स. क्या बना है यार, पूरा पत्थरों को काट के बनाया है. यो गाइस काय बघ ठेवलेलं का पिटी पिटी का तुझे जातला. सही है आरोबी. पहुंच गए ऊपर. कितने घंटे के बाद? 2 घंटा 3 घंटा. ओ गॉड, ये स्टेप्स का साइज क्या है? ऑलमोस्ट घुटने तक स्टेप्स है. शिट. ओके, दिस इज द लास्ट पैच. कम ऑन, cheer up guys.
गडी चढले का गडी? मावळे चढले सरसगडावर. मावले गेले वरती पटापट. ओके तो ऑलमोस्ट 95% ट्रैक कंप्लीट हो गया है, लेकिन 100% स्टैमिना खत्म और ऊपर जाना बाकी है. दैट इज़ टॉप. और यहाँ से हम लोग आए थे. लुक एट द स्टेप्स मैन, इट्स वेरी टफ. और भाई लोग कैसा लग रहा है ऊपर? डस्टेड. वरती गड आहे. कुठे? सरसगडला इथूनच प्रणाम. कर. आता जाऊया आपण कोलाडच्या दिशेने. चलो अभी नीचे उतरते हैं, क्योंकि आज कोलाड भी पहुंचने का है फॉर द नेक्स्ट एडवेंचर. त्या दोन डोंगरांमध्ये आहे ना जवळ खाली देते तो मित्र झोपाय तुमचा. चालेल चालेल. शिऱ्या म्हणजे नाही आर्टिफिशियल नाही, कोरिजिनल. बोला काहीतरी. छत्रपती आता ते पोरं येतात शिवाजी बघा. महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय. किल्ला कसा वाटला? सरस म्हणून ना नाव आहे सरसगड. चला. जितना ऊपर चढ़ना हार्ड था, उससे भी कई हार्ड अभी नीचे उतरना है मैन. चलो अभी डायरेक्ट मिलते हैं नीचे. और लास्ट लुक एट दिस व्यू. नाइस. हैप्पी फेसेस. काय पीते? सरबत. सही है. यस. फुल रिफ्रेशमेंट. वन मोर ट्रैक कंप्लीटेड, वन मोर फोर्थ कंप्लीटेड. सक्सेसफुल. तो आगे क्या स्टेमिना है राफ्टिंग करने? स्टैमिना बहुत है. आगे स्टॅमिना. हुकम सरबत. एकदम सरळ ठीक है. स्टैमिना इस कर. Alright, time to leave Pali. गणपति बापा मोरिया. बिग थैंक्स टू ओमकार. उसकी वजह से पार्किंग भी मिल गई, सब बाइक्स भी सेफ थी, लगेज सॉर्ट आउट हो गया. और चलते आज का डेस्टिनेशन कोलाड रिवर रश फॉर द नेक्स्ट बिग एडवेंचर. एंड यस, सारसगढ़ फोर्ट का ट्रैक भी बहुत अच्छा था. बहुत थकाने देने वाला ट्रैक भी था, लेकिन ठीक है. इट्स ऑलवेज गुड टू विजिट द हिस्टोरिक प्लेसेस. एंड वी आर बैक ऑन मुंबई गोवा हाईवे. कोई बनाओ यार इस रोड को. यो बॉय यो देखना इधर. ये भाई ने आज ट्रैकिंग किया है. भाई को आज पार्टी. चल चल भागा. भागा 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 साले भागा. चला पोचलो कोलाडला. कुठे आहे आपलं कॅम्पिंग? लेफ्ट लेफ्ट. इथे पण ऑफ रोड. हा बघा भाऊ, एक्सपल्सची मजा घेतोय. आरसी विकून टाक भावा. सही है. ओके so we are here the destination. Okay, jet set camps by river rush. First glimpse of the camps. Okay, so let's see the कुंदालिका रिवर. तो यहाँ पे यही डैम है
सॉरी डैम का पानी है जो रिवर राफ्टिंग सब वाटर स्पोर्ट्स होता है। सिंगलच मजा जमला तरी दोन व्ह्यू तरी रिलॅक्स घे. म्हणजे फोटो किती बॉयस राडन वर्सवा पातवलं असं करा. वल्ला रे नाखवा त्यांशी उड्डे उडी मारावचा डायरेक्ट गेलो पाण्यात. भैया